नमस्कार. जी आर कॉर्नर मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला कर्ज घ्यायचं असेल आणि कर्ज घेताना तुम्हाला बिनव्याजी कर्ज घ्यायचे. तर बिनव्याजी कर्ज तुम्ही कशाप्रकारे घेऊ शकता? यामध्ये तुम्हाला 10,000, 20,000, ₹50,000 पर्यंतचं जे काही कर्ज आहे, ते बिनव्याजी कर्ज मिळते. तर हे बिनव्याजी कर्ज मिळवण्यासाठी तुम्हाला काही ऑनलाईन अर्ज करावा लागतो. तर ऑनलाईन अर्ज करण्यासाठी आणि कशाप्रकारे जी काही प्रोसेस असणार आहे, याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर माहिती घेण्याच्या अगोदर चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला महत्त्वपूर्ण अपडेट्स नोटिफिकेशनद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. जर तुम्हाला बिनव्याजी कर्ज घ्यायचे, यामध्ये तुमची 10,000 असेल, 15,000, 20,000 आणि 50,000 पर्यंत. या व्यतिरिक्त याच्यावरती कुठल्याही प्रकारची मर्यादा दिली जात नाहीये. तर ₹50,000 पर्यंत तुम्ही जे काही कर्ज आहे, ते कर्ज घेऊ शकता. तर हे कर्ज घेण्यासाठी हे कोणाला कर्ज दिले जाऊ शकते, तर हे आपण पाहूयात. सर्वात अगोदर हे कर्ज जे कमी पगाराचे नोकरदार असतील, म्हणजे अशा व्यक्तींना, ज्या व्यक्तींना ₹15,000 पासून 16,000, 17,000 असे या व्यतिरिक्त यापुढे जे काही पगार असणार आहे, तर अशा व्यक्तींना हे कर्ज उपलब्ध करून दिले जाते. त्यामध्ये अजून जे छोटे व्यावसायिक असतील, म्हणजे छोटे व्यावसायिक म्हटले, की पान विक्रेता असेल, पाणीपुरीवाला असेल किंवा फळभाज्या विक्रेता असेल किंवा फळ विक्रेता असेल. तर अशा प्रकारचे जे काही विक्रेते आहेत, तर अशा विक्रेत्यांना जे काही कर्ज आहे, ते कर्ज उपलब्ध करून दिले जाते. पण हे कर्ज तुम्हाला बिनव्याजी स्वरूपात उपलब्ध करून दिले जाते. तर यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करावा लागणार आहे व डॉक्युमेंट्स काय-काय लागणार आहेत हे पाहूयात. तर यासाठी तुम्हाला पीएम स्वनिधी ही एक वेबसाईट आहे. तर तुम्हाला इंटरनेटवर गेल्यानंतर किंवा तुमच्या ब्राउझरवर गेल्यानंतर पीएम स्वनिधी असं सर्च करायचं आहे. तर पीएम स्वनिधी सर्च केल्यानंतर तुम्हाला एक नंबरचीच वेबसाईट आहे. ती एक नंबरची वेबसाईट तुम्हाला उपलब्ध होईल. त्या वेबसाईटवर गेल्यानंतर तुम्हाला त्या वेबसाईटवर क्लिक करायचं आहे आणि त्या वेबसाईटवर जी योग्य ती माहिती दिलेली ती योग्य ती माहिती फिल करायची. तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला जी काही लिंक आहे ती लिंक दिली जाईल व यासाठी जे काही डॉक्युमेंट्स लागतील त्याची माहिती तुम्हाला दिली जाईल. तसेच या प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अर्ज कशाप्रकारे करू शकता याची तुम्हाला माहिती या व्हिडिओ बनवून देणार आहोत. तर त्यासाठी तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचे आणि बेल आयकॉन प्रेस करून ठेवायचे, जेणेकरून तुम्हाला ऑनलाईन प्रोसेस कशाप्रकारे करायचा याचा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हाला लगेच नोटिफिकेशनद्वारे मिळत राहील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायचे. तर याचं महत्त्वाचे जे काही डॉक्युमेंट्स आहेत ते सर्वात अगोदर तुम्हाला अर्ज करण्या अगोदर डॉक्युमेंट्स तुम्हाला लागणार आहेत. तर यामध्ये कोणते डॉक्युमेंट्स लागणार आहेत ते आपण पाहूयात. तर यामध्ये महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असणार आहेत आधार कार्ड. तर तुम्ही जो काही तुमचा आधार कार्ड असणार आहे, ज्याच्या नावाने तुम्ही अर्ज करणार आहात, तर अर्ज करताना ज्या व्यक्तीच्या नावाने आधार कार्ड आहे, त्या व्यक्तीच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे, तो मोबाईल नंबर चालू असणे आवश्यक आहे. जर तुमच्या आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असेल आणि तो चालू नसेल, तर एकतर तुम्ही मोबाईल नंबर चालू करून घ्या किंवा आधार कार्डला दुसरा मोबाईल क्रमांक लिंक करून घेऊ शकता. यानंतर येते पॅन कार्ड. पॅन कार्ड हा सिबिल स्कोअर तुमचा जनरेट करण्यासाठी लागतो. तर त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड हा डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहे. जर काहींनी पॅन कार्ड काढलेलं नसेल, तर ज्यांच्यावर पॅन कार्ड नाहीये, अशा व्यक्तीने पॅन कार्ड काढून घ्यायचे. त्यानंतर येते महत्त्वाचं बँक पासबुक. तुम्हाला ज्या खात्यामध्ये, ज्या अकाउंटमध्ये तुमचं जे काही लोन आहे, तो लोन तुम्हाला पाहिजे असेल, त्या बँकेचं तुम्हाला पासबुक आवश्यक असणार आहे. तर तुम्हाला जर काही व्यक्तींना जर दुसऱ्या बँकेमध्ये नवीन खातं खोलून जर लोन घ्यायचं असेल, तर तेही करू शकतात. नवीन खातं खोलून लोन घेऊ शकतात. परंतु काहींच्यावर काय अजूनही काहींच्यावर बँक अकाउंट्स आहे, ते बँक अकाउंट्स उपलब्ध नाहीत. तर त्यांनी लवकरात लवकर कर्ज घ्यायचं असेल, लोन घ्यायचं असेल, तर बँक अकाउंट ओपन करून घ्यायचे. त्यानंतर येते तुमची बँक स्टेटमेंट. तर बँक स्टेटमेंट कोणासाठी लागणार आहे? तर बँक स्टेटमेंट दोघांसाठी लागणार आहे. जर नसेल तरी चालेल, परंतु जे पगार घेत आहेत, अशा पगारी व्यक्तीला बँक स्टेटमेंट लागणार आहे आणि त्याचबरोबर जे काही छोटे विक्रेते आहेत, तर ते छोटे विक्रेते जे काही ऑनलाईन प्रणालीच्या माध्यमातून पेमेंट्स घेत असतील, तर त्यांच्यासाठीही बँक स्टेटमेंट लागणार आहे. जर नसेल बँक स्टेटमेंट तर काही प्रॉब्लेम नाहीये. तर यामध्ये जर बँक स्टेटमेंटचं लागत नसेल, तर तुम्हाला या व्यतिरिक्त काय डॉक्युमेंट्स तुम्ही देऊ शकता? तर या व्यतिरिक्त डॉक्युमेंट्स तुम्हाला आहेत, तुमचा जो काही एक तुम्ही पगारी असाल, तर पगारी असल्याबाबतचं एक काहीतरी तुमची पेमेंट स्लिप असेल, तर पेमेंट स्लिप तुम्ही त्यामध्ये अपलोड करू शकता. तर पेमेंट स्लिप ही ज्यांचा पगार 15,000, 16,000, 17,000 असेल,
अशा व्यक्तींना जे काही पेमेंट स्लिप आहे ते पेमेंट स्लिप द्यावी लागणार आहे. या व्यतिरिक्त जे काही छोटे विक्रेता असतील तर छोटे विक्रेत्यांना एक डॉक्युमेंट्स द्यावा लागणार आहे. तर यापैकी डॉक्युमेंट्स तुमचं जे काही नगरपंचायत असेल, ग्रामपंचायत असेल किंवा तुमचा उद्यम आधार असेल किंवा FFS असेल म्हणजे फूड लायसन असेल किंवा इतर काही तुमचं जे काही तुम्ही शॉप चालू केलेलं आहे किंवा काही डॉक्युमेंट्स तुमच्याकडे असेल, तुमचा शॉप आहे असा प्रूफ म्हणून काही डॉक्युमेंट्स असेल, तर अशा प्रकारचे कोणतेही तुम्हाला डॉक्युमेंट्स तुम्हाला उपलब्ध करून घ्यायचे. तर तुम्हाला यामध्ये तुमचं जे काही उद्यम आधार आहे, तो उद्यम आधार तुम्हाला हे लवकरात लवकर आणि योग्य पद्धतीने तुम्हाला मिळून जातो. तर तुम्हाला जास्तीत करून तुम्ही उद्यम आधार अपलोड केला तरी चालेल. तर अशा प्रकारचे हे काही जे काही डॉक्युमेंट्स आहेत, हे 4 डॉक्युमेंट्स तुम्हाला आवश्यक आहेत आणि या डॉक्युमेंटच्या माध्यमावर तुम्हाला 10,000 पासून ते 50,000 रुपयांचे जे काही बिनव्याजी कर्ज आहे, ते बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून दिले जाते. तर अशा प्रकारे तुम्ही जे काही PM स्वनिधी अंतर्गत जे काही 10,000 ते 50,000 रुपयापर्यंतचं जे काही बिनव्याजी कर्ज आहे, ते बिनव्याजी कर्ज उपलब्ध करून घेऊ शकता. तर याची तुम्हाला डॉक्युमेंट्स काय-काय लागतील व कशाप्रकारे ऑनलाईन अर्ज करू शकता याची संपूर्ण माहिती, संपूर्ण अपडेट तुम्ही पाहिला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. त्याचबरोबर अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी, नवीन अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. भेटूयात आपण पुढील व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्ससह.